राम मंदिर सोडायला आता अवघे काही तास शिल्लक राहिले. उद्या अयोध्येमध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. देशभरामध्ये या सोहळ्याचा उत्साह दिसून येतोय. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर देशासह राज्यातील अनेक मंदिरामध्ये आकर्षक सजावट आणि पूजाविधींसह विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन हे करण्यात आलेलं आहे. तर एकंदरीतच अयोध्येमध्ये राम मंदिर सोहळ्याला आता अवघे काही तास शिल्लक राहिलेत आणि या संदर्भातली अधिकची माहिती आपल्याला थेट अयोध्येमधून अक्षय बडवे देत आहेत. अक्षय, अयोध्येमध्ये राम मंदिर सोहळ्याला आता अवघे काही तास शिल्लक राहिले आहेत. सध्या आजचा 6वा दिवस आहे. कोणते विधी आज पार पडतात आणि एकंदरीतच अयोध्या नगरीमध्ये कसं वातावरण पाहायला मिळत आहे? नक्कीच, अयोध्यानगरीत आता अवघे 24 तास राहिलेले आहेत मुख्य प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला. धार्मिक विधींना सुरुवात झालेली आहे मुख्य मंदिर परिसरात. मी सध्या अयोध्येतील जानकी महलमध्ये आहे आणि माझ्यासोबत काही भाविक आहेत, पण त्यापूर्वी एक अपडेट देऊ इच्छितो की उद्या कुठल्याही मंगलप्रसंगी आपण जसे सनईचं उघडे वाजवतो तसे उद्या देखील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या आधी राम मंदिर परिसरात जवळपास 50 ते 60 वाद्य जे आहेत ते वाजवले जाणार आहेत. देशातील विविध राज्यातून हे सगळे वाद्य आणले जातील आणि त्या ठिकाणी या सगळ्या वाद्यांचा गजर होईल. मग ज्याच्यात सनई असेल, चौघडा असेल, सुंदरी असेल, वीणा असेल, असे जे पारंपरिक वाद्य जे आहेत ते त्या ठिकाणी वाजवले जाणार आहेत, जेणेकरून ज्या पॉझिटिव्ह वाईब्स ज्या आहेत त्या तिथल्या सगळ्या लोकांपर्यंत पोचाव्यात, भक्तांपर्यंत पोचाव्यात. हा सगळा मंदिर ट्रस्टकडनं करण्यात आलेला उपक्रम आहे. मी सध्या जानकी महलमध्ये आणि माझ्यासोबत काही भाविक जे आहेत ते थेट महाराष्ट्रातनं आलेले आहेत. त्यांना विचारूया, कुठून आलात तुम्ही? आम्ही निफाड तालुक्यातून पिंपळगाव बसवंत मिरची पालखेड येथून आलेलो आहोत. कसं वाटतं इथं? खूप छान. आम्हाला 3 दिवस झाले तिथं. आम्हाला खूप म्हणजे सर्व प्रकारचा इथं भंडारा लागलेला आहे. काहीसुद्धा आम्हाला विकत घ्यावे लागत नाही. सर्व खानपान व्यवस्थित भेटतं आहे. सर्व मंदिराचं दर्शन झालं का? आता बंद तर आहे पण बाहेरून तर बाहेरून बघितलं खूप सुंदर काम चालू आहे आणि या ठिकाणी खूप सुंदर सुंदर काम चालू आहे आणि इथली व्यवस्था बी खूप सुंदर आहे. पोलिसांचा कोणाचा त्रास नाही. प्रशासनाने खूप चांगली व्यवस्था ठेवलेली आहे. भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. खूपच समाधान वाटलं इतकं. तुमचा अनुभव? आमचा असं 500 वर्षाची जी प्रतीक्षा होती ती आता संपलेली आहे आणि इतकं अतिशय भरभरून असा आनंद होतो आहे. आम्हाला इतका आनंद होत आहे का, आज 500 वर्षापासून आम्ही ज्या प्रतीक्षेत होतो ती प्रतीक्षा योगीजी मोदीजीने आज संपून टाकलेली आहे, पूर्ण केलेली आहे अशी भावना झालेली आहे. आणि खरोखर आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रभू रामचंद्र तिथे वनवासात राहिले आणि आज तो वनवास खरोखर संपल्यास जमा झालेला आहे असं खरोखर आनंद वाटतोय. आता खूप मनात रामचंद्र की जय. आपण बघू शकतो हा उत्साह जो आहे तो राम भक्तांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. अखेर प्रतीक्षा आलेली आहे, प्रतीक्षा झालेली आहे. उद्याचा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला, विशेष आमंत्रितांचं दर्शन झालं, त्यानंतर हे राम मंदिर खुलं करण्यात येईल. पण त्यापूर्वी अयोध्या नगरी जी आहे ती आता संपूर्णपणे भक्ती रसात तल्लीन झालेली आहे. ऋतुजा, नक्कीच अक्षय, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. आणि अयोध्येमध्ये उभारण्यात आलेल्या मंदिराला आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली आहे. राम मंदिराचे हे नवे फोटो फक्त साम टीव्हीवर आपण बघू शकता. सर्वच तयारी अंतिम टप्प्यामध्ये पोहोचली आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अयोध्येतलं राम मंदिर फुलांनी सजलेलं आहे. अवघी अयोध्या नगरी राममय झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य फक्त साम टीव्हीवर. अयोध्येमध्ये उभारण्यात आलेल्या मंदिराला आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली आहे आणि राम मंदिराचे हे नवे फोटो आता फक्त साम टीव्हीवर आपण बघू शकता. सर्वच तयारी अंतिम टप्प्यामध्ये आली आहे आणि प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अयोध्येतलं राम मंदिर फुलांनी सजवण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या अयोध्येमधील राम मंदिरातील मुख्य प्राणप्रतिष्ठा सोहळा सकाळी 11 वाजता सुरू होईल. अगं काही सेकंदाचा अभिजित मुहूर्त आहे आणि त्याआधी आजचा दिवस हा मुख्य सोहळ्याच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा अखेरचा दिवस आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते होणाऱ्या मुख्य पूजेसाठी महाराष्ट्रामधील काही गुरुजींना मान मिळालाय. नेमकी उद्या केली जाणारी पूजा कशी असणार आहे या संदर्भात या गुरुजींशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांनी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या अयोध्येतील राम मंदिर च्या मुख्य परिसरात मुख्य प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला सुरुवात होणार आहे. मात्र ही पूजा कशी असणार आहे, कुठले धार्मिक विधी केले जातील त्याच्यासाठी माहिती देण्यासाठी महाराष्ट्रातले जे काही गुरुजी माझ्यासोबत आहेत जे उद्या थेट राम मंदिरातच असतील. ज्या देवतांचा आपण स्थापन करणार आहोत, प्रभू भगवान श्री प्रभू रामलल्ला, त्यांच्या माध्यमातून यज्ञीय स्थापित देवतांचं हवन होईल. त्यानंतर मूर्ती, मूर्तीधिपती, लोकपाल वगैरे या बाकीच्या सर्व देवतांचं हवन काल झालेलं आहे. आज या मूर्तींचे 3 वेदींवरती भगवान श्री प्रभू रामलल्ला जे आहेत त्यांचं 3 वेदींवरती स्नान होत असतं. प्रथम वेदी, द्वितीय वेदी आणि तृतीय वेदी
मध्यवेदी, दक्षिणवेदी आणि उत्तरवेदी अशा प्रकारचे ते स्नानविधी असतात. 114 कलशांनी हा स्नानविधी असतो. त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या औषधी, अनेक प्रकारचं द्रव्य टाकलेलं असतं. त्या द्रव्यानी भगवंताला शुद्धीकरण केलं जातं. त्यानंतर ती मूर्ती प्राणप्रतिष्ठेला योग्य व्हावी याच्याकरता अनेक अधिवास देवतांचे चालू आहेत. अधिवास म्हणजे त्याच्यामध्ये देवाला ठेवणं, पाण्यामध्ये ठेवणं, फुलामध्ये ठेवणं, अन्नामध्ये ठेवणं, असे सर्व प्रकार असतात. त्याच्याच अनुषंगाने आजच्या दिवशी हे सर्व झाल्यानंतर महान्यास, तत्वन्यास हे सर्व होतील आणि त्यानंतर मूर्तीचा शय्याधिनास, शय्याधिवास नावाचा विधी होत असतो. आणि शय्याधिवास होत असताना त्या मूर्तीला अनेक प्रकारचे त्या ठिकाणी देवाला प्रत्यक्ष मंचकावरती झोपवणं वगैरे असे सर्व विधी असतात. तर इथे भगवान श्री रामलल्लांची मूर्ती जी मोठी आहे, ती मोठी असल्यामुळं भोगमूर्तीचे हे सर्व विधी त्या ठिकाणी होणार आहेत. तर शय्याधिवासामध्ये देवाचा आज या ठिकाणी स्थापना होऊन उद्या सकाळी देवाला प्रातस्तुक्त म्हणून देवाला उठवलं जाणार आहे. प्रातस्तुक्त होईल देवतांचं त्या ठिकाणी शांती कलश, निद्रा कलश या माध्यमातून देवाचं स्नान होईल आणि त्याच्यानंतर उद्याचे बाकीचे विधी जे आहेत, जसे आचार्यांचं मार्गदर्शन असेल लक्ष्मीकांतजी गुरुजी दीक्षित त्यांच्याप्रमाणे या पुढचे विधी होणार आहेत. कॅमेरामन किरण काजेसह अक्षय बडवे, साम टी व्ही न्यूज, अयोध्या.